मनापासून स्वागत करते आपल्या मेजवानीमध्ये। तर आज आपण व्हेज पुलाव आणि त्याबरोबर बुंदीचा रायता बघणार आहोत। तर पुलाव बनवण्यासाठी सगळ्यात आधी इथे मी 2 वाट्या बासमती तांदूळ घेतलेला आहे। तुम्ही जो कोणता तांदूळ वापरता तो घेऊ शकता। त्यानंतर 2 ते 3 पाण्याने तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचा आहे, म्हणजे यामध्ये जर काही कचरा असेल तर तो निघून जातो। आता हे पाणी आपण काढून टाकूयात आणि यामध्ये 2 ग्लास पाणी आपण घालायचं आहे। हा तांदूळ 10 ते 15 मिनिटं आपण भिजत ठेवणार आहोत। तोपर्यंत फोडणी देऊयात। तर फोडणीसाठी इथे मी तेल घेतलेलं आहे। तेल थोडं जास्त घ्यायचं। तर सगळ्यात आधी इथे मी अख्खे मसाले वापरते। 2 दालचिनीचे तुकडे, 1 मोठी वेलची, 1 चक्रफूल आणि 3 ते 4 काळी मिरी आणि 2 लवंगा घेतलेल्या आहेत। तेलामध्ये अख्खे मसाले परतून घ्यायचे। 3 ते 4 तमालपत्र घातलेली आहेत। त्यानंतर इथे मी 2 हिरव्या मिरच्या उभ्या मध्ये चिरून मोठे त्याचे काप केलेले आहेत। हे सर्व मसाले तेलामध्ये परतले की त्यामध्ये मी लसूण टेचून घेतलेला आहे तो घालते आणि इथे अद्रक किसून घेतलेला आहे। तुम्ही अद्रक लसूण पेस्ट सुद्धा घालू शकता। त्यानंतर तेलामध्ये मी 1 चमचा जिरे घालते आहे। जिरे छान तेलामध्ये परतून घ्यायचे आहेत। लसूणही लाल करून घ्यायचा आहे, एकदम करपवायचा नाहीये, तर तो छान असा कुरकुरीत तळला जातो। त्यानंतर इथे मी कढीपत्त्याची पानं घालणार आहे। इथे मी 1 मोठा कांदा उभा चिरून घेतलेला आहे तो यामध्ये घालणार आहे। कांदा आपल्याला खूप लाल करायचा नाहीये, तर तो आपल्याला अर्धवट शिजवायचा आहे। तुम्ही बघू शकतात कांदा छान आता शिजलेला आहे। यामध्ये मी सर्व भाज्या घालणार आहे। तर इथे मी फ्लॉवर घेतलेला आहे, त्यानंतर बीट आणि गाजराचे काप केलेले आहेत, जे मी थोडेसे लांबट आणि मोठे काप केलेत। त्यानंतर थोडासा वाटाणा, 2 बटाटे आणि शिमला मिरची यामध्ये घालते। सर्व भाज्या परतून घ्यायच्या आहेत। व्हेज पुलाव आहे म्हणजे यामध्ये भरपूर भाज्या असायलाच हव्यात। त्यानंतर यावरती चवीनुसार मीठ घालायचं आहे। मिठामुळे भाज्यांना टेस्ट येते। भाज्यांमध्ये मीठ मुरलं की त्या खायला छान लागतात। त्यानंतर आपण 2 मिनिटं परतून घेऊयात। परतल्यानंतर यामध्ये मसाले घालायचे आहेत। थोडीशी हळद, 1 चमचा मी धना पावडर घालते आहे। त्यानंतर अर्धा चमचा जिरेपूड घालायची आहे। अर्धा ते पाऊण चमचा इथे मी लाल तिखट घालते। तुमचं तिखट कोणतं आहे त्यावरती तुम्ही तुमच्या अंदाजानुसार तिखट घाला। त्यानंतर सर्व भाज्या पुन्हा एकदा आपण परतून घ्यायच्या आहेत मसाल्यांमध्ये। भाज्या परतल्या की त्यामध्ये आपण जो भिजत ठेवलेला तांदूळ होता तो घालणार आहोत। तांदूळ जर तुम्ही नाही भिजवलात तरी सुद्धा चालू शकतं, पण तांदूळ भिजत ठेवल्यामुळे भात लवकर शिजला जातो आणि तो सुटसुटीत मोकळा सुद्धा होतो। तर आता आपण भातामध्ये पाणी घालूयात। जेवढं पाण्याची गरज आहे तेवढं पाणी घालूयात। याला एक उकळी येऊ द्यायची। या स्टेजला मीठ चेक करायचं। जर तुम्हाला मीठ कमी वाटत असेल तर तुम्ही आत्ता मीठ अजून घालू शकता। त्यानंतर यावरती झाकण ठेवायचं, भात शिजू द्यायचा। अर्धवट आपला भात शिजलेला आहे। आपण एकदा चेक करतोय, तर आता यामध्ये थोडी पाण्याची गरज आहे, म्हणून मी पुन्हा एकदा यामध्ये पाणी घालणार आहे। तर यावरती झाकण ठेवायचं आणि भात शिजू देऊयात। तोपर्यंत बुंदीचा रायता बघूयात आपण। तर एका बाउलमध्ये मी 1 ग्लास पाणी घेतलेलं आहे, त्यामध्ये 1 वाटी मी बुंदी घालते। ही बुंदी नमकीन बुंदी आहे। त्यानंतर 2 मिनिटं ही बुंदी भिजत ठेवण्यासाठी साईडला ठेवून देऊयात। इथे मी अर्धी वाटी दही घेतलेला आहे। दह्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आणि दही फेटून घ्यायचं। त्यानंतर थोडासा चाट मसाला घालते, अर्धा चमचा जिरेपूड घालायची आहे, चवीनुसार मीठ घालूयात। त्यानंतर इथे 1 चमचा साखर घालते, साखर ऑप्शनल आहे। त्यानंतर अर्धा चमचा लाल तिखट घालायचं, थोडीशी कोथिंबीर घालणार आहे वरून आणि भिजलेली जी बुंदी आहे ती आपण आता गाळणीने गाळून घ्यायची आहे। यामधलं पाणी थोडंसं निथळून घ्यायचं आहे। त्यानंतर बुंदी यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे। अतिशय टेस्टी लागतो हा बुंदीचा रायता। तर आता आपला भात शिजलेला आहे, तुम्ही बघू शकतात मोकळा सुटसुटीत मस्त असा भात आपला तयार झाला आहे। भरपूर अशी कोथिंबीर वरून घालायची आहे। कोथिंबीर मिक्स करताना अगदी हलक्या हाताने मिक्स करायचं आहे, कारण गरम भात असल्यामुळे त्याचे तुकडे जास्त होतात। त्यामुळे अगदी हलक्या हाताने आपण कोथिंबीर मिक्स करून घ्यायची आहे। तुम्ही बघू शकतात मस्त तांदूळ लांब सडक शिजलेला आहे। तर आता आपण बुंदीचा रायता आहे तो एका बाउलमध्ये काढून घेऊयात। त्याच्यावरती आपण थोडीशी कुरकुरीत बुंदी घालायची आहे, कोथिंबीर घालायची, त्यानंतर थोडंसं लाल तिखट घालायचं। तर पुलाव आपला बनवून तयार झालेला आहे। तर आता पुलाव आपण एका सर्विंग बाउलमध्ये किंवा सर्विंग प्लेटमध्ये काढून घेणार आहोत। थंड झाल्यावरती पुलाव अतिशय सुटसुटीत आणि मोकळा होतो। जो पुलाव थंडगार बुंदीच्या रायत्याबरोबर खायला अतिशय टेस्टी लागतो। तुम्ही सुद्धा या पद्धतीने पुलाव आणि बुंदीचा रायता नक्की ट्राय करून बघा। कसा होतोय ते कमेंटमध्ये कळवा आणि जर व्हिडिओ आवडला असेल किंवा रेसिपी आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा। भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये। तोपर्यंत हेल्दी खा, आनंदी रहा। धन्यवाद।